मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात तुफान पावसाची हजेरी. बरेच दिवसापासून रेंगाळला पाऊस आज धो पडत आहे. मित्रांनो, पाणीच पाणी. बघा तुम्ही, पाऊस रोडला पाऊस, पाणीच पाणी. गाड्या देखील थांबलेल्या आहेत पावसाच्या वातावरणामुळे आणि ढगे भरून आलेले आहेत. बोर झालेत बऱ्याच दिवसापासून रेंगाळ. पाणी तर दिसे नाही दिसतं हे काय दिसत नाही तुम्हाला? हां, दिसलं ही पाणी दिसायला पाहिजे. कुठलं दिसे नाही घेऊ. दिसत नाही. हां,